हेलो गाइस, वेलकम टू द न्यू ब्लॉग। कैसा आज जाऊँ इंट्रो स्टार्ट करना तू सांगता आज जाऊँला रता काम करपा आम्ही अजयपा रता काम करपाक चल पळयात। काका सामको जोरान जोरान हातोडी मारता। त्या संगा रथाची टायरची पट्टी असा ते आम्ही गरम करून परत घालतले। चाली चाली गरम झाली गाईज। आता रथापट्टी चाचा घाल्या आता कसे घालते ते पया। गॅस सामकी बरी गरम असा तांबडी जाला सामकी। त्यात दुसरी पट्टी सुद्धा झाली गरम ती बी घालता। संगीत टायर फायर झाला फायर पुष्पाला चुकेगा नहीं। विकास साइड ना विकास विकास
काय समगे पहुंचीला टायर बरबाद दुसरी टायर सुद्धा काढला होते आता काढता आम्ही आता वरता अरे ती शांतादुर्गा माता की सारखे वाजले मध्ये सारखे वाजले फाटल्या तुम्ही काय गेले